नमस्कार, मी अक्षता फॅशन हाऊसमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर बाळाच्या टोपड्याची कटिंग आपण केली होती, तर आज आपण त्याची स्टिचिंग बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे पहिले टोक घ्यायचे, तर ते आपल्याला पाव इंच म्हणजे अर्धा इंच एकूण दुमडून अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचे. तर हे स्टिचिंग झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला जे लांब टोक आहे कोणतंही घ्या, ते आपल्याला पुन्हा पाव इंच दुमडून शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण टोकाला. ठीक आहे, ते सुद्धा स्टिच झालेलं आहे. आता आपल्याला तिसरं टोक पुन्हा ज्या प्रकारे आपण ते शिवले त्याच प्रकारे पुन्हा एकदा शिवून घ्यायचं आहे. अशी आपल्याला एकूण 3 टोकं शिवून घ्यायची आहेत. आता पुढे आपल्याला अशा प्रकारे प्लेट घेऊन बारीक प्लेट अंतर ठेवत घेऊन आपल्याला एक फ्रिल तयार करायची आहे, जी फ्रिल आपली 10 इंचाची झाली पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला प्लेट्स अशा प्रकारे घ्यायच्या ज्या 10 इंच झाल्या पाहिजेत. तर अशा प्रकारे आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे 10 इंचावर. बघा, मी तुम्हाला मोजून दाखवते. ठीक आहे, हां, हे पूर्ण आपलं प्लेट 10 इंच आलेलं आहे. तर आता पुढे आपल्याला जे दुसरं टोक आहे ओपन बाजू, त्या फोल्ड करून वरून खालून अर्धा इंच आणि बाजूने 3 इंच, ठीक आहे, असं मार्क करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला बाळाच्या डोक्याच्या इकडे गोलाकार असतो ना, त्यामुळे आपल्याला ते सरळ नाही घ्यायचे. 3 आणि अर्धा इंचावर आपल्याला कापून घ्यायचे. तर मी अशा प्रकारे कापलं आहे. आता दोन्ही जे सुट्टे भाग आहेत तिथून 3 इंच सोडत आपल्याला एकदम बारीक प्लेट घ्यायचे आहेत. अगदी छोट्या अशा प्लेट घेऊन पण दोन्ही साईडने आपल्याला 3 इंच सोडायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम बारीक प्लेट्स आपल्याला घेऊन त्यावर टीप मारून घ्यायची. मी दाखवते व्हिडिओत, बघा तुम्ही. एकदम बारीक प्लेट घ्यायची आहेत आपल्याला, त्याच्यावर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मी टीप मारून दाखवते तुम्हाला, बघा. अशा प्रकारे आपला हा व्हाईट कपडा तयार होईल. तर आपण पुढे बघूया. तर ह्या पुढे आपल्याला जे आपण कापलं होतं ना, तिथून आपल्याला पाव इंचाची टीप मारत क्रॉसमध्ये शिवून घ्यायचे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर इथे आपल्याला अशी सरळ टीप मारून घ्यायची क्रॉसमध्ये. मी तुम्हाला टीप मारून दाखवते. तर बघा, ही टीप मारून झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे टक्स जसं आपण मारतो त्या प्रकारे. आता सरळ बाजूला हे टोपरं उलटून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल किती छान प्रकारे हा गोल तयार झालेला आहे. तर आता आपल्याला ह्याला फिनिशिंग द्यायची आहे, ठीक आहे, जेणेकरून आपला कापडा बाळाला टोचू नये किंवा त्याला एक फिनिशिंग द्यायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही हे फ्रिलवालं टोपरं किती छान दिसते. तर आता पुढे आपण जो 4 इंचाचा चौकोन कापला होता ना, आपल्याला 2 इंचाचा करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला मजबूती येईल. तर अशा प्रकारे दुमडून बघू शकता तुम्ही 2 इंचाचा चौकोन दोन्ही साईडने करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हे 2 इंच आहे, ह्या साईडनेही 2 इंच, 1.5 इंच झालं आहे. मी ॲडजस्ट करते. तर आपल्याला हा चौकोन 2 इंचाचा करायचा आहे, ठीक आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला हे टोपऱ्यावर जिथे आपण ओपन गोल आला आहे ना मागे आपल्या, त्याच्यावर ठेवून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मधोमध ठेवायचं आहे. हे असं चारी बाजूनी व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तुम्ही मध्येही क्रॉस टीप मारू शकता, मी मागली आहे तशी, त्यामुळे त्याला मजबूत येईल. ठीक आहे, तर आपला हा पाठचा भाग आहे, तुम्ही बघू शकता नीट. आपण आता जी पट्टी तयार केली होती 24 इंचाची, ठीक आहे, 10 आपले फ्रिलचे आणि 14 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. का घ्यायचे ते मी तुम्हाला पुढे सांगेन. तर ही पट्टी आपल्याला आता अशी पाव इंचाची तयार करायची आहे. पट्टीसुद्धा मजबूत झाली पाहिजे, नाडी जी आपण बांधणार आहोत, ठीक आहे. तर अशी पाव इंच दुमडून व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ह्याला एक नाडी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही एकूण 24 इंचाची आहे, सगळ्यांना सेम. तर ही नाडी आता आपल्याला पुढे 7 इंच सोडायचे, ठीक आहे. जे आपण व्हाईट कापड तयार केलं आहे त्याच्या 7 इंच आपल्याला पुढे सोडायची आहे. 10 इंचाचं आपलं टोपऱ्याची फ्रिल आहे आणि पुढे आपली 7 इंच येईल. अशी एकूण आपण 24 इंचाची नाडी
तयार केली होती. तर जिथे आपण फ्रिलची टीप मारली आहे ना, तिथेच आपल्याला ही नाडी शिवून घ्यायची आहे. 1.5 इंचावर वगैरे तुम्ही ही टीप मारू शकता. तर मी जोडून घेतली. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे टोपरं तयार झालं आहे, एकदम फिनिशिंगमध्ये, आणि हे खूप छान दिसतं. तर तुम्हाला जर टोपऱ्याची स्टिचिंग कटिंगची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हे टोपरे लहान बाळांना गिफ्ट देऊ शकता. थँक्यू.